या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। देवगड नांदगाव महामार्गावर तोरसोळे फाटा इथं शनिवारी चिरे वाहतूक करणाऱ्या डंपरनं कारला जोरदार धडक दिली। या भीषण अपघातात तळे बाजारातील आई मनीषा तोरसकर आणि मुलगा महेश तोरसकर जागीच ठार झाले। कणकवलीतील खारेपाटण येथून जवळ असलेल्या डोंगर भागात तावडेवाडीत पहाटे घराच्या बाजूला आणि अंगणात जमिनीला तडे जात काही प्रमाणात दरड कोसळली आहे। या भागात 6 कुटुंबांसह 33 माणसं राहत आहेत। सार्वजनिक बांधकाम मंत्री सिंधुदुर्गचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या समवेत डोंबिवली येथून आलेल्या 250हून अधिक भाजप पदाधिकारी कार्यकर्त्यांचं सिंधुदुर्ग जिल्हा भाजपच्या वतीने कुडाळ रेल्वे स्टेशन इथं दिमाखात स्वागत करण्यात आलं। कणकवली तालुक्यातील फोंडाघाटमध्ये सकाळच्या सुमारास दरड कोसळून घाटातील वाहतूक ठप्प झाली आहे। दुपारच्या सुमारास ही दरड हटवत वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे। फोंडा घाटात दरड कोसळली याची माहिती मिळताच कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगोड स्वतः फील्डवर उतरत सुपरफास्ट त्यांनी दरड हटवून घेतली। युवासेना सचिव वरुण सरदेसाई सोमवारी 11 सप्टेंबरला सिंधुदुर्ग दौऱ्यावर येत आहेत। जिल्ह्यात 6 ठिकाणी कॉलेज कक्ष उद्घाटन केली जाणार आहे। माजी खासदार निलेश राणे पुरस्कृत 5,55,555च्या दहीहंडीचा मुंबई भांडूप येथील विजय क्रीडा गोविंदा पथक भांडूप मानकरी ठरलाय। ठाकरे गटाच्या सिंधुदुर्ग जिल्हा समन्वयकपदी बाळा गावडे यांची नियुक्ती जाहीर करण्यात आली आहे। कसाल बाजारपेठ येथील रहिवासी इतिहासाचे अभ्यासक ज्येष्ठ संघ स्वयंसेवक प्रकाश भाऊ नारकर यांचं त्यांच्या राहत्या घरी अल्पशा आजारानं निधन झालं। ते 68 वर्षांचे होते। गणेशोत्सवावर देखील महागाईचं संकट असल्याचं दिसून येत आहे। यंदा गणेश मूर्तींच्या दरात तब्बल 300 ते 400 रुपयांची वाढ करावी लागल्याची माहिती गणेश मूर्ती बनवणाऱ्यांनी दिली आहे। दुबईतला महाराष्ट्रीयन रेस्टॉरंट पेशवा इथं दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला। शरद पवार हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं काम पाहत आलेत। त्यांनी अजित पवार यांच्याशी पॅचअप करावं, सोबत यावं अशी भावना शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी व्यक्त केली आहे। कुणबी दाखला वंशावळीसाठी निजामशाही पुरावे मागणाऱ्या सरकारचा निषेध करण्यासाठी हुपरी इथं मराठा क्रांतीच्या वतीनं अर्धनग्न आंदोलन करून शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला। केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयातर्फे घेण्यात आलेल्या स्वच्छ हवा सर्वेक्षणात राज्यात ठाणे पहिलं, मुंबई दुसरं तर नागपूर 3ऱ्या क्रमांकावर आहे। राजकीय नेत्यांचे अवैधरित्या फोन टॅप केल्याच्या आरोपाखाली IPS अधिकारी आणि राज्यातील गुप्त वार्ता विभागाच्या माजी आयुक्त रश्मी शुक्ला यांच्या विरोधात दाखल असलेले दोन्ही FIR मुंबई उच्च न्यायालयाने शुक्रवारी रद्दबातल केले। राज्यात विश्रांती घेतलेला पाऊस पुन्हा एकदा सक्रिय झाला असून यामुळे बळीराजा सुखावलाय। महिनाभर मान्सून अनेक जिल्ह्यांमध्ये बरसेल अशी शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे। गोव्यात पहिल्यांदा राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचं आयोजन होत आहे। राजभवनावरील दरबार हॉलमध्ये राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेच्या मशाल तसेच थीम सॉंगचं अनावरण करण्यात आलंय। राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाकडून निवडणूक आयोगामध्ये उत्तर दाखल करण्यात आलेलं असून राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष फुटलेला नसून शरद पवार यांच्याच नेतृत्वाखाली पदाधिकारी काम करतायत असं सांगण्यात आलंय। राज्य शासन आणि शिष्टमंडळाच्या बैठकीनंतर सरकारकडून काढण्यात आलेल्या अध्यादेशात एकही दुरुस्ती झालेली नाही। त्यामुळे मनोज जरांगे पाटील आंदोलनावर ठाम आहेत। तलाठी परीक्षेत थेट परीक्षा केंद्रावरून उत्तरे पुरवणाऱ्या एकाला चिकलठाणातील इऑन डिजिटल परीक्षा केंद्राबाहेरून परीक्षार्थी उत्तरे पुरवणाऱ्या एकाला पोलिसांनी अटक केली आहे। मात्र परीक्षेत उत्तरे पुरवणाऱ्या व्यक्तीसाठी थेट मंत्रालयातूनच फोन येत असल्याची धक्कादायक माहिती यावेळी उघडकीस आली आहे। नवी दिल्ली येथील भारत मंडपमधील G20 परिषदेत अध्यक्षीय भाषणात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाची ओळख भारत या नावानंच करून दिली आहे। तर मोदी यांच्या टेबलवरील कंट्री प्लेटवरही देशाचं नाव भारत असंच नमूद करण्यात आलंय। आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री N चंद्रबाबू नायडू यांना शनिवारी पहाटे CIDनं अटक केली आहे असं पक्षाच्या प्रवक्त्यांनी सांगितलंय। CIDनं त्यांच्या नावाचे अटक वॉरंट बजावलं होतं। अवघ्या 8 महिन्यात देशभरात 132 तर विदर्भात 28 वाघांचा मृत्यू झालाय। ही मागील 11 वर्षातील सर्वाधिक आकडेवारी असल्याची माहिती पुढे आली आहे। इस्रोनं शनिवारी चांद्रयान 3 मधील विक्रम लँडरचं आणखीन एक छायाचित्र प्रसिद्ध केलंय। हे छायाचित्र चांद्रयान 2 ऑर्बिटवरील उपकरणाद्वारे टिपलं असल्याचं इस्रोनं म्हटलंय। महेंद्रसिंग धोनी सध्या अमेरिका दौऱ्यावर आहे। धोनीचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय। यामध्ये तो अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या सोबत दिसतोय।
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।